गुड मॉर्निंग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टाकत आहोत लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर अँड फूट ऑफ द कोऑर्डिनेट याचा सेकंड क्वेश्चन अँड थर्ड क्वेश्चन. ठीक आहे, तर तुम्ही ते लिहून घ्या. गुड मॉर्निंग. तर आपला चालू होता टॉपिक लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर डिस्टन्स अँड फूट ऑफ द कोऑर्डिनेट. Length of the perpendicular means the vertical line is perpendicular to the horizontal line, and there are two lines are given. First is a vertical, second is a horizontal. तर आपल्याला क्वेश्चन मध्ये काय राहणार आहे, फाइंड द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर, दॅट इज द फाइंड आउट द वर्टिकल लाइन and foot of coordinate of the perpendicular, because the line is made of minimum 2 point. म्हणजे जे लाइन वर्टिकल राहणार आहे त्या वर्टिकल लाइन मधला जो फूट म्हणजे तळातला जो पॉइंट राहणार आहे, बेस मधला जो पॉइंट राहील तो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. दॅट इज सपोज दिस इज द AB is perpendicular to CD. If AB is perpendicular to CD, then find out the length of perpendicular, that means the AB, and find foot of coordinate, that is the foot of coordinate of the perpendicular. म्हणजे जी लाइन परपेंडिक्युलर आहे त्याचा फूट म्हणजे बेस तळ, तर त्या AB चा तळ कोण आहे आपल्याला B. म्हणजे आपल्याला दोन कंडिशन लक्षात ठेवायचं आहे. फर्स्ट आपल्याला परपेंडिक्युलर लाइन पण काढायचं आहे, आणि परपेंडिक्युलर लाइन काढण्यासाठी आपल्याला सर्वात काय करावं लागेल, फूट ऑफ कोऑर्डिनेट ऑफ अ परपेंडिक्युलर, दॅट इज द B. ठीक, तर तुम्ही कोणताही घेऊ शकतो, नाव कोणताही देऊ शकतो आपण. तर आपण फर्स्ट क्वेश्चन कंप्लीट केला होता. त्या फर्स्ट क्वेश्चन नुसार आपल्याला सॉल्व केला होता. फर्स्ट क्वेश्चन आपण सॉल्व केला होता. आता आपण घेऊ सेकंड क्वेश्चन. ठीक आहे, सेकंड क्वेश्चन आहे आपण तो सेम प्रोसेस. सेकंड क्वेश्चन घेऊ आपण आता. सेकंड क्वेश्चन आहे आपला, फाइंड द कोऑर्डिनेट ऑफ फूट ऑफ द परपेंडिक्युलर. म्हणजे आपल्याला फाइंड काय करायचं आहे, फाइंड द कोऑर्डिनेट फाइंड करायचं आहे. कोणता कोऑर्डिनेट फाइंड करायचा आहे, फूट म्हणजे जो फूट ऑफ द परपेंडिक्युलर, दॅट इज द परपेंडिक्युलर जे लाइन वर्टिकल आहे त्या वर्टिकल लाइन जो बेस राहणार आहे तो आपल्याला बेस फाइंड आउट करायचा आहे. जो कुठून ड्रॉन करणार, ड्रॉन फ्रॉम अ पॉइंट. म्हणजे जे वर्टिकल लाइन आपल्याकडे फाइंड आउट करायचं आहे ते वर्टिकल लाइन म्हणजे परपेंडिक्युलर लाइन एका पॉइंट पासून ड्रॉ करणार आहोत आपण. म्हणजे एका पॉइंट पासून आपण जेव्हा ड्रॉ करू तर तो पॉइंट जो गिवन आहे तो पॉइंट आपल्याला गिवन दिला आहे पॉइंट 2i - j + 5k. बट दिस इज नॉट अ पॉइंट, दिस इज द पोझिशन वेक्टर. हा काय आपल्याला पोझिशन वेक्टर आहे. मग या पोझिशन वेक्टरवरून आपण काय घेऊ शकतो, पॉइंट घेऊ शकतो. कारण जिथं वाईस वर्सा पॉइंटवरून पोझिशन वेक्टर मिळते आणि पोझिशन वेक्टरवरून पॉइंट मिळते. आणि हा दिला आहे पोझिशन वेक्टर. आपलं क्वेश्चन म्हणत आहे पॉइंट पाहिजे. मग पॉइंट पाहिजे, पण हा पॉइंट नाही, हा काय पोझिशन वेक्टर आहे. म्हणजे आपण या पोझिशन वेक्टरवरून काय काढू शकतो, पॉइंट काढू शकतो. ठीक आहे, मग हा पॉइंट आहे की पोझिशन वेक्टर आहे, जिथं पोझिशन वेक्टर आपण घेऊ शकतो कोणतं आहे. मग आपण स्टार्टिंग जेव्हा करू आन्सर लेट काय A bar be the position vector of point capital A. म्हणजे A bar हा कोणाचा पोझिशन वेक्टर आहे, कॅपिटल A. दॅट इज द A bar इज गिवन. A bar किती आपल्याकडे 2i - j + 5k. त्याच्यानुसार आपल्याला कॅपिटल A काय मिळणार, मग कॅपिटल A मिळणार 2 - 1 5. दिस इज द फर्स्ट पॉइंट. तर आपण याला घेऊन टाकू x1 y1 z1. दिस इज द पॉइंट इज गिवन. देन आता क्वेश्चन काय, फाइंड द कोऑर्डिनेट ऑफ फूट ऑफ द परपेंडिक्युलर, दॅट इज द जे वर्टिकल लाइन राहणार आहे त्या वर्टिकल लाइनचा जो बेस आहे तो आपल्याला फाइंड करायचा आहे. हा बेस कुठून ड्रॉ करताय, टू द पॉइंट, ड्रॉन फ्रॉम द पॉइंट इज गिवन. सपोज द A पॉइंट इज गिवन. या A पॉइंटवरून आपण जर वर्टिकल लाइन ड्रॉ केला, आता परपेंडिक्युलर म्हणजे एक लाइन काय राहणार, हॉरिझॉन्टल राहणार. ठीक आहे, हा आपल्याला फूट फाइंड करायचा आहे. आणि या फूटचं नाव आपण सपोज घेऊ B. काय घेणार आपण, B. तर हा आपण B आता फाइंड करणार आहोत. आता B हा फाइंड करायचा, तर B हा सेकंड पॉइंट आहे म्हणून आपण सेकंड पॉइंट आहे म्हणून आपण त्याला नेक्स्ट पॉइंट देऊ शकतो x. ठीक आहे, तर बट दिस इज द कोऑर्डिनेट. अँड कोऑर्डिनेट म्हणजे ऑलवेज कोण राहते आपल्याकडे, x y z राहते. म्हणजे इथं आपण इथं मेन्शन करू लेट लेट B, that is the x, y, z. x, y, z be the काय हा कोऑर्डिनेट ऑफ फूट ऑफ द परपेंडिक्युलर. कोणता कोऑर्डिनेट आहे हा, फूट ऑफ द परपेंडिक्युलर. परपेंडिक्युलर जो बेस आहे तो आपण घेतो B ला. तर आता आपल्याला x y z फाइंड करायचा आहे. मग हा जो AB परपेंडिक्युलर आहे कोणत्या लाईनला आहे, हॉरिझॉन्टल लाईन. मग इथं दिला आपल्याला पहा
perpendicular drawn from the point to the line. कोणाला perpendicular, this point is given. This which form? This is the vector form. Vector form given, the given vector form is काय vector form आपल्याला r bar is equal to 11i minus 2j minus 8k plus lambda 10i minus 4j minus 11k. ठीक आहे, म्हणजे त्यानुसार मग याला आपण दिस इज द आर, आपल्याला एक्स वाय झेड फाइंड करायचं आहे. मग आपण काय करू, सर्वात पहिलं दिस आर इज कॉल्ड रिझल्टंट वेक्टर. कोणता वेक्टर आहे? रिझल्टंट वेक्टर. आणि आपण याच्या पहिले सांगितलं होतं प्रिव्हियस व्हिडिओमध्ये की आर बार इज अ रिझल्टंट वेक्टर. दॅट इज द आर बार इज इक्वल टू काय होते, एक्स आय प्लस वाय जे प्लस झेड के. आर बार इज इक्वल टू काय होणार, एक्स आय प्लस वाय जे प्लस झेड के. दॅट इज द आपण मग इथे रिप्लेस करू, कारण आपल्याला एक्स वाय झेड फाइंड करायचं. देखो एक्स आय प्लस वाय जे प्लस झेड के इज इक्वल टू, सॉल्व करूया, ब्रॅकेट ओपन करू तर किती हा 11i मायनस 2j मायनस 8k प्लस लॅमडाने मल्टिप्लाय करा, किती होणार मग हा 10 लॅमडा आय मायनस 4 लॅमडा जे मायनस 11 लॅमडा के. ठीक आहे, तर देवफोर एक्स आय प्लस वाय जे प्लस झेड के इज इक्वल टू, इथं पण आहे, मग आयचे ॲडिशन सबट्रॅक्शन होणार का नाही, बिकॉज इथं लॅमडा इज कॉन्स्टंट इज प्रेझेंट. मग देवफोर काय करू आपण, या आय आणि इथून आय कॉमन काढू. तर आय कॉमन निघाला तर काय राहिला, इथं काय राहिला 11 आणि इथं काय राहिला प्लस 10 लॅमडा. मधात मिडलमध्ये ऑलवेज प्लस. देन जे कॉमन काढू, तर जे कॉमन जर काढला तर इथं काय राहिला आपला -2 आणि इथे काय राहिला -4 लॅमडा. जे कॉमन निघालं, मग अगेन प्लस. मग आता के कॉमन काढू, के कॉमन काढल्यावर काय राहिला इथं -8 आणि इथे काय राहिला -11 लॅमडा. का निघाला कॉमन, के कॉमन निघाला. ठीक आहे, मग त्यानुसार इथं इथं आय जे के आहे, इथं पण सिंगल आय जे के आहे, म्हणजे आपण इथे घेऊ मग बाय इक्वेटिंग. पहिला आपल्याला बाय इक्वेटिंग नुसार देवफोर आयचा कोएफिशियंट कोण आहे इथं एक्स, तर इथं आयचा कोएफिशियंट कोण आहे मग 11 प्लस 10 लॅमडा कॉमन. नंतर इथं वाय जेचा कोएफिशियंट कोण आहे वाय, इथं जेचा कोएफिशियंट कोण आहे मग -2 -4 जे कॉमा 4 लॅमडा. ठीक आहे, -4 लॅमडा. नंतर इथं केचा कोएफिशियंट कोण आहे झेड, इथे केचा कोएफिशियंट कोण आहे -8 -11 लॅमडा. म्हणजे जर आपल्याला कोणाची व्हॅल्यू मिळाली एक्स वाय आणि झेड. एक्स वाय झेड मीन्स कोण घेतला होता आपण बी. आपण देऊ फो दिस इज द बी एक्स कॉमा वाय कॉमा झेड. दॅट इज एक्स किती आहे आपल्याकडे 11 प्लस 10 लॅमडा कॉमा वाय म्हणजे कोण आहे -2 -4 लॅमडा कॉमा झेड किती आहे -8 -11 लॅमडा. ठीक आहे, आणि हा कोणता पॉईंट झाला आपला, ए इज द फर्स्ट पॉईंट, बी इज द सेकंड पॉईंट. देवफोर याला आपण काय घेऊ मग, कारण एला आपण काय घेतला आहे, एसाठी आपण घेतला आहे x1 y1 z1, त्यासाठी काय घेऊ आपण मग x2 y2 z2. ठीक आहे, दिस इज द लाईन, विच लाईन इज द ए बी लाईन. आता ए बी लाईन मिळाली, देन हॉरिझॉन्टल लाईन माहिती आहे, ए बी इज अ वर्टिकल लाईन अँड देन हॉरिझॉन्टल लाईन इज गिवन. ए बी इज अ वर्टिकल लाईन, पण वर्टिकल लाईनसाठी आपल्याला ए पण माहिती आहे आणि बी पण माहिती आहे. आणि हॉरिझॉन्टल लाईनसाठी आपल्याला कोणता फॉर्म दिला आहे, आपल्याला कोणता फॉर्म दिला आहे, वेक्टर फॉर्म दिला आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्याला काय पाहिजे, आता आपल्याकडे एक अजून कंडिशन इथं दिली आहे, ते कंडिशन म्हणजे कोणती, परपेंडिक्युलर. आता कारण परपेंडिक्युलर आहे, मग त्यासाठी आपण कोणता फॉर्म्युला अप्लाय करतो, परपेंडिक्युलरसाठी आपल्याकडे फॉर्म्युला कोणता A1 A2 प्लस B1 B2 प्लस C1 C2 इज इक्वल टू किती 0. हा फॉर्म्युला आपण अप्लाय करतो. मग A1 A2 B1 B2 C1 C2 दॅट इज द ABC. विच व्हॉट इज मीन बाय ABC. ABC काय होतं, ABC इज द डायरेक्शन रेशो. ABC हे काय, डायरेक्शन रेशो आपण काय घेतो n बार. आता ABC इज द डायरेक्शन रेशो ऑफ n बार और ABC इज द डायरेक्शन रेशो. मग डायरेक्शन रेशो आपण लाईनवरून काढतो. मग इथं किती डायरेक्शन रेशो काढायचं आपल्याला 2, मग लाईन पण किती पाहिजे 2, म्हणजे एका लाईनवरून एक डायरेक्शन रेशो निघणार, दुसऱ्या लाईनवरून दुसरं डायरेक्शन रेशो निघणार. मग आपण हॉरिझॉन्टलवरून काय काढू, हॉरिझॉन्टलवरून आपण काढू शकतो काय, कोणतं डायरेक्शन रेशो काढू शकतो आपण A1 B1 C1 आणि
सॉरी वर्टिकलवरून आपण काय काढू शकतो A1 B1 C1 आणि हॉरिझॉन्टलवरून काय काढू शकतो आपण A2 B2 C2. ठीक आहे. तुम्ही याने इंटरचेंज पण करू शकता. तुम्ही वर्टिकलसाठी A2 B2 C2 काढा, हॉरिझॉन्टलसाठी A1 B1 C1 काढा, काही फरक पडणार नाही. तुम्ही याचा इंटरचेंज करू शकता की दिस इज ऑल्सो वाइस वर्सा. ठीक आहे. हे लक्षात ठेवा. म्हणजे डायरेक्शन रेशो काढण्यासाठी आपल्याला एक लाईन जरुरी आहे. मग आपल्याला दोन डायरेक्शन रेशो काढायचे तर मग दोन लाईन जरुरी आहे. तर आपण एक पहिला डायरेक्शन रेशो काढू, मग A1 B1 C1 काढा. मग डायरेक्शन रेशो काढण्यासाठी मग लाईन कोणती आहे AB. ए पण माहीत आहे, बी पण माहीत आहे. म्हणजे आपण इथे लिहून मेन्शन करू आता सेकंड. फर्स्ट काय करू मग, दिस इज द डायरेक्शन रेशो ऑफ सेगमेंट कोणते आहे आपल्याकडे AB. ठीक आहे. तेव्हा पहिला A1. आता A1 मग आपण 3D मध्ये सांगितला का ABC इज द डायरेक्शन रेशो ऑफ एन. बट ठीक आहे, पण A हा कोणत्या ॲक्सिससाठी राहते, A हा एक्स ॲक्सिससाठी राहते, बी कोणत्या ॲक्सिससाठी राहते, वाय ॲक्सिससाठी राहते, आणि C कोणत्या ॲक्सिससाठी राहते, झेड ॲक्सिससाठी राहते. आणि हमेशा आपण कसं फाइंड आउट करतो, फायनल मायनस इनिशियल, दॅट इज द काय मग x2 मायनस x1. ठीक आहे. दिस द x2 मायनस x1 इज इक्वल टू x2 किती आहे आपल्याकडे, x2 आपल्याकडे हा बा किती आहे 11 प्लस 10 लॅम्बडा. मधात काय आहे मायनस साईन काय होते चेंज, म्हणून आपण इथे काय देऊ ब्रॅकेट देऊन देऊ. मग x1 पहा, x1 किती आहे आपल्याकडे, x1 किती आहे 2 आहे. 2 आहे म्हणजे काय फरक पडत नाही, म्हणजे इथे ब्रॅकेट त्याची जरूरत नाही. मग आपण डायरेक्ट काय करू 2 लिहून टाकू इथं. ठीक आहे. सॉल्व करा. 11 मायनस 2 किती होत आहे 9. हा 9 प्लस किती आला 10 लॅम्बडा. दुसरा B1 काय होणार मग, B फॉर वाय ॲक्सिस, देफो y2 मायनस y1 तर y2 किती आहे आपल्याकडे पहा, y2 आहे आपल्याकडे -2 मायनस 4 लॅम्बडा. मदत काय द्यायचं मग मायनस करा, मायनस आहे. मग y1 किती आहे आपल्याकडे -1 आणि हा मायनस म्हणजे हा किती होणार मग +1. एक स्टेप तुम्ही वाढवू शकता. तर -2 + 1 किती होणार -1 -4 लॅम्बडा. देन C1 इज इक्वल टू काय होणार Z2 मायनस Z1. Z2 किती आहे आपल्याकडे, Z2 आहे -8 मायनस 11 लॅम्बडा इज इक्वल टू -8 मायनस 11 लॅम्बडा मायनस Z1 किती आहे 5. म्हणजे इथे किती येणार मग आपल्याकडे 5 घेऊ शकतो आपण इथं. तर 5 घेऊन टाकू -5 इज इक्वल टू. ठीक आहे. -5 देन -5 -8 किती होणार -13 मायनस 11 लॅम्बडा. ठीक आहे. दिस इज Z2 आणि दिस इज द Z1. ठीक. त्याच्या आन्सर आला -13 मायनस लॅम्बडा 11 लॅम्बडा. ठीक. हा मिळाला A1 B1 आणि C1. आता काय पाहिजे आपल्याला A2 B2 आणि C2. जसा A1 B1 C1 हा कोणत्या लाईनवरून काढला आपण वर्टिकल, मग A2 B2 C2 कोणत्या लाईनवरून काढू हॉरिझॉन्टल. हॉरिझॉन्टल लाईन म्हणजे कोणता फॉर्म दिला आहे आपल्याला, हॉरिझॉन्टल लाईन म्हणजे काय आपल्याला म्हणलं परपेंडिक्युलर द लाईन परपेंडिक्युलर टू द लाईन. म्हणजे एक वर्टिकल लाईन कोणाला परपेंडिक्युलर आहे तर हॉरिझॉन्टल लाईन. हॉरिझॉन्टल म्हणजे कोणा इथं वेक्टर फॉर्म आहे. तर आपण इथं घेऊ द वेक्टर फॉर्म इज काय वेक्टर फॉर्म आपल्याकडे R बार इज इक्वल टू 11i -2j -8k प्लस लॅम्बडा 10i -4j -11k. ठीक आहे. देणारे काही काय करू आपण कम्पेरिंग विथ दिस द वेक्टर फॉर्म. आपल्याकडे वेक्टर फॉर्म कोणता आहे, वेक्टर फॉर्म आहे R बार इज इक्वल टू काय A बार प्लस लॅम्बडा B बार. R बार इज इक्वल टू काय आपल्याकडे A बार प्लस लॅम्बडा B बार. आता प्रश्न हा आला का तुमच्याकडे A बार आहे म्हणाल तुम्ही, तो आपण घेतला इथं A बार म्हणजे हा A साठी हा A बार घेतला होता. हा A बार म्हणजे आपला हा झाला का नाही, लक्षात ठेवा. हा A बार म्हणजे आपलं स्टँडर्ड फॉर्म आहे वेक्टर फॉर्मचा. म्हणजे कम्पेअरिंग करायचं म्हणजे आपण असं कम्पेअर करतो स्टँडर्ड फॉर्मवर. म्हणजे हा A बार झाला आणि हा आपला B बार. तर आपल्याला डायरेक्शन रेशो पाहिजे, तर आपण B बार न घेता आपण काय घेतो, आपल्याकडे वेक्टर फॉर्म आपण काय लिहितो R बार इज इक्वल टू A बार प्लस लॅम्बडा N बार घेतो.
ठीक आहे. एन बार यासाठी घेतो कारण आपल्याला माहिती आहे एन बार मीन्स काय होते, नॉर्मल वेक्टर, आणि नॉर्मल वेक्टर म्हणजे काय होते, ए बी सी आर द डायरेक्शन रेशो ऑफ एन बार. म्हणजे डायरेक्शन रेशो जर काढायचा असेल तुम्हाला एन बार माहीत पाहिजे, किंवा एन बार काढायचा असेल तुम्हाला डायरेक्शन रेशो माहीत पाहिजे. तर आपल्याकडे वेक्टर फॉर्म आहे म्हणजे एन बार माहीत आहे. मग एन बार किती होणार, एन बार सांगा. एन बार इज इक्वल टू किती होणार, 10i minus 4j minus 11k. दॅट इज द डायरेक्शन रेशो. मग आता डायरेक्शन रेशो आपण A1 B1 घेऊन घेतलाय. आता काय करू ना, A2 घेऊन येतो आता. तर त्यानुसार A2 इज इक्वल टू किती होणार, 10, B2 इज इक्वल टू किती होणार, -4, C2 इज इक्वल टू किती होणार, -11. काय होया, आर द काय डायरेक्शन ratio of n bar, are the direction ratio of n bar. This is the A2 B2 C2 then given. Then आता कंडिशन कोण दिले आपल्याला, परपेंडिक्युलर. म्हणजे आपण मेन्शन करू द लाइन इज परपेंडिक्युलर. आता लाइन इज परपेंडिक्युलर विच फॉर्मुला यूज, बोला A1 A2 प्लस B1 B2 प्लस C1 C2 इज इक्वल टू किती, 0. A1 किती आहे आपल्याकडे पहा, A1 होता आपला 9 प्लस 10 लॅम्बडा इंटू A2 किती होतं आपल्याकडे, A2 भेटायला आपल्याला 10 प्लस B1 किती होतं आपल्याकडे दिलं आहे आपल्याकडे B1. तुम्ही B1 तुमच्या लिहिल्यानुसार पाहू शकता. मग B1 किती आहे, -1 -4 लॅम्बडा इंटू B2 किती आहे आपल्याकडे -4 प्लस C1 किती आहे आपल्याकडे, C1 आहे -13 -11 लॅम्बडा, -13 -11 लॅम्बडा इंटू C2 किती आहे आपल्याकडे, C2 आहे -11 इक्वल टू किती, 0. ठीक आहे. म्हणजे त्यानुसार अगर मल्टिप्लाय करा 10 × 9 90 प्लस 10 × 10 100 लॅम्बडा, -4 नंबर माइनस इंटू माइनस प्लस 4 × 4 माइनस इंटू माइनस प्लस 4 × 16 लॅम्बडा. नंतर -11 ने मल्टिप्लाय करा, -13 इंटू -11 म्हणजे किती होणार मग हा 1 माइनस इंटू माइनस प्लस 143 माइनस इंटू माइनस प्लस 11 इंटू 11 121 लॅम्बडा इक्वल टू काय 0. मग नंबर्स 90 प्लस 4 94 प्लस 143 94 प्लस 143 किती होते आपल्याला बा 94 प्लस 143 4 प्लस 3 किती 7 आणि 14 आणि 9 किती होणार मग 14 आणि 9 प्लस 23 म्हणजे 237 प्लस 100 लॅम्बडा प्लस 16 लॅम्बडा किती होता है 116 लॅम्बडा प्लस 121 लॅम्बडा दॅट इज द 237 लॅम्बडा इक्वल टू काय होता है 0. हा प्लस इक्वल माइनस किंवा हा प्लस इक्वल माइनस 237 लॅम्बडा इज इक्वल टू -237 मल्टीप्लाय इक्वल डिवाइड दॅट इज द लॅम्बडा इज इक्वल टू -237 अपॉन 237 दॅट इज द लॅम्बडा इक्वल टू किती आला बा -1. ठीक आहे. हा लॅम्बडा मिळाला आपल्याला -1. आता लॅम्बडा -1 मिळाला तर आपल्याला लॅम्बडा यासाठी काढायचा आपण फाइंड केला कारण आपल्याकडे जो फूट ऑफ द कोऑर्डिनेट आहे त्यामध्ये कोणता फूट ऑफ द कोऑर्डिनेट बी आहे आणि बी काय सापडला होता आपल्याला बी सापडला होता 11 प्लस 10 लॅम्बडा -2 -4 लॅम्बडा -8 -11 लॅम्बडा म्हणजे लॅम्बडा इज गिवन. हा लॅम्बडाची व्हॅल्यू फाइंड करायसाठी आपण कंडिशन कोणती अप्लाय केली परपेंडिक्युलर तिथून फाइंड आउट केला लॅम्बडा दॅट इज आता बी आपण फाइंड आउट करू. देखो बी काय होता बी आपल्याकडे बी होता बोला 11 प्लस 10 लॅम्बडा कॉमा -2 -4 लॅम्बडा कॉमा -8 -11 लॅम्बडा. चलो 11 प्लस 10 इंटू -1 कॉमा -2 -4 इंटू -1 कॉमा -8 -11 इंटू -1. ठीक है सॉल्व करो अपन प्लस इंटू माइनस 11 -10 कॉमा
-2 माइनस इंटू माइनस प्लस 4 एक 4 कॉमा -8 माइनस इंटू माइनस प्लस 11 दैट इज क्या आला हाँ 11 माइनस 10 1 -2 प्लस 4 2 -8 प्लस 11 3 ठीक है. दिस इज द बी कोऑर्डिनेट. हाँ कोणता कोऑर्डिनेट झाला बी. therefore this is the b coordinate काय मिळाला 1 2 3. दिस इज द हा x2 y2 z2 is the foot of coordinate of the परपेंडिक्युलर म्हणजे परपेंडिक्युलरचा फूट ऑफ द कोऑर्डिनेट आहे हा बी मिळाला. आता काय फाइंड करायचं आपल्याला लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर. इज द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर इज. आता लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर काय आपल्याकडे दिसतं लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर नाव काय आहे ए बी. तर therefore आपण इथे घेऊ लेंथ ऑफ ए बी. Length is that is the distance and which formula is used distance formula. What is the formula of distance formula? Under root x2 minus x1 whole square plus y2 minus y1 whole square plus z2 minus z1 whole square. ठीक है. चल y x2 किती आपल्याला मिळाला 1 मायनस x1 म्हणजे आपला a किती होता हे आपण काढला होता 2 त्याचा होल स्क्वेअर प्लस y2 किती आहे आपल्याकडे 2 मायनस y1 किती होता -1 मायनस म्हणजे हा काय आला +1 होल स्क्वेअर प्लस z2 किती मिळाला 3 मायनस z1 किती होता 5 होल स्क्वेअर 1 -2 -1 होल स्क्वेअर +2 + 1 3 स्क्वेअर 3 - 5 -2 स्क्वेअर. That is the negative of power even number answer करा. पॉझिटिव 1 चा स्क्वेअर 1 3 चा स्क्वेअर 9 -2 चा 4. That is which how much √14 units. This is the length of AB. That is the length of the perpendicular. ठीक है. हा मिळाला आपल्याला लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर. ठीक आहे. यानुसार आपण फाइंड आउट केला काय फाइंड आउट केला याच्यानुसार आपण फाइंड आउट केला लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर पण आणि फूट ऑफ द कोऑर्डिनेट ऑफ द परपेंडिक्युलर. म्हणजे ॲट अ टाइम एकाच क्वेश्चन दोन्ही क्वेश्चन विचारू शकते किंवा लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर जरी विचारलं सिंगल असा क्वेश्चन विचारला तरी भी तुम्हाला फूट काढावाच लागणार फूट ऑफ द कोऑर्डिनेट काढावाच लागणार. म्हणजे काही चेंज करायचं नाही फक्त त्याच्यामध्ये चेकिंग काय एक पॉईंट आहे त्याला तुम्हाला ए घ्यायचा आहे आणि जो सेकंड लाईन जो राहणार आहे ते सेकंड लाईन हॉरिझॉन्टलवाले ते तुम्हाला वेक्टर फॉर्म राहील किंवा कार्टेशियन फॉर्म राहील. वेक्टर फॉर्म राहिला तर वेक्टर फॉर्म से कम्पेअर करा कार्टेशियन फॉर्म राहिला तर कार्टेशियन फॉर्म कम्पेअर करा. आणि इथे कंडिशन कोणती दिली आहे पॅरलल दिली आहे परपेंडिक्युलर दिलं की इन्क्लाइन दिली आहे परपेंडिक्युलर दिले. त्या परपेंडिक्युलरसाठी फॉर्म्युला काय होता आपल्याला परपेंडिक्युलरसाठी फॉर्म्युला आपण सांगितला होता कोणता a1 a2 प्लस b1 b2 प्लस c1 c2 = 0. हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट थर्ड क्वेश्चन घेऊया आपण. थर्ड क्वेश्चन आहे आपल्याला फाइंड द परपेंडिक्युलर डिस्टन्स दॅट इज द लेंथ म्हणजे डिस्टन्स ऑफ द पॉईंट. ठीक आहे. म्हणजे आपल्याला फाइंड परपेंडिक्युलर डिस्टन्स फाइंड करायचं आहे ऑफ द पॉईंट टू परपेंडिक्युलर कुठून फाइंड चालू करणार आहोत 1 0 0 फ्रॉम द लाईन. दिस इज द x minus x1 upon 2 is equal to y plus 1 upon minus 3 is equal to z plus 10 upon this is the -3. ठीक है. हाँ -3 है आपल्याला -3 is equal to z plus 10 upon 8. Then also find the coordinate of foot of the perpendicular. Same question. ठीक है. मग काय करू सर्वात पहिला आपण आपला जो पॉइंट आहे त्या घेऊ आपण आन्सर लेट कोणता पॉइंट घेऊ आपण ए पॉइंट कोणता आहे 1 0 0 आणि हा फर्स्ट पॉइंट आहे म्हणून आपल्याला काय घेणार आहोत x1 y1 z1 तुम्हाला पण बोलायचं आहे. ठीक आहे. आता या लाईनवरून एक लाईन वर्टिकल लाईन पॉइंट चालू करू म्हणजे दिस इज द पॉइंट कोणता पॉइंट आहे आपला ए. इथून एक वर्टिकल लाईन ड्रॉ करू आणि कुठपर्यंत ड्रॉ करू दिस द हॉरिझॉन्टल लाईनपर्यंत. ठीक आहे. देन आल्सो फाइंड फूट म्हणजे या परपेंडिक्युलर लाईनचा फूट कोणता आहे हा वाला पॉइंट आहे याचं नाव काय घेऊ आपण बी इज द फूट ऑफ द कोऑर्डिनेट ऑफ द परपेंडिक्युलर. दॅट इज द लेट अगेन लेट बी अँड कोऑर्डिनेट मध्ये कोण राहतं एक्स वाय झेड राहते म्हणजे आपण इथे घेऊ x, y, z बी द
coordinate of foot of the perpendicular, coordinate of foot of the perpendicular. ठीक आहे. मग त्यानुसार आता आपल्याला सेम प्रोसिजर गिवन कोणता फॉर्म दिला आहे, गिवन कोणता फॉर्म आहे, कार्टेशियन फॉर्म आहे. हा कार्टेशियन फॉर्म कारण बी जो आहे सबसे पहिले आपल्याला बी फाइंड करायला लागेल. बी म्हणजे काय फाइंड करावं लागेल, एक्स वाय झेड. आणि हा बी कोणत्या लाईनवर आहे, ऑन द वर्टिकल सॉरी हॉरिझॉन्टल लाईन आहे. हॉरिझॉन्टल लाईन मीन्स कोणतं फॉर्म दिला आहे, कार्टेशियन फॉर्म. म्हणजे आपण इथे घेऊ द गिवन कार्टेशियन फॉर्म इज काय, कार्टेशियन फॉर्म x minus 1 upon 2 is equal to y plus 1 upon minus 3 is equal to z plus 10 upon 8. then यावेळेस काय करणार आहोत, इज इक्वल टू काय घ्यायचं आपल्याला, के. ठीक आहे. के घेतला, जसं केचं कॉन्स्टंट हा के प्रत्येकाला काय इज इक्वल टू म्हणजे सेपरेट करू, कारण आपल्याला फाइंड आउट करायचं एक्स वाय झेड. सेपरेट करा मग x minus 1 upon 2 is equal to k, comma y plus 1 upon minus 3 is equal to k, comma z plus 10 upon 8 is equal to k. ठीक. टू डिवाइड इधर मल्टीप्लाई, that is the x minus 1 is equal to 2k, then y plus 1 is equal to minus 3k, z plus 10 is equal to किती आहे 8k. ठीक. therefore हा माइनस इथे लगावणार प्लस, x इज इक्वल टू काय होणार 2k प्लस 1, इथं y इज इक्वल टू किती ना माइनस 3k प्लस इकडे लावर माइनस 1, आणि हा z इज इक्वल टू काय होणार 8k, हा प्लस इकडे लावर माइनस 10. ठीक आहे. म्हणजे आपल्याला काय मिळालं x y z. पण x y z म्हणजे कोणाची व्हॅल्यू आहे, b ची व्हॅल्यू. म्हणजे आपण इथे घेऊ b x y z, दॅट इज x म्हणजे कोण आहे 2k प्लस 1, y म्हणजे कोण आहे मायनस 3k मायनस 1, z म्हणजे कोण आहे 8k मायनस 10. दॅट इज हा कोणता पॉईंट आहे, सेकंड. म्हणजे काय घेऊ आपण x2 y2 z2. ठीक आहे. देन आता दोन पॉईंट मिळाले आपल्याला, त्याच्यावर आपण काय काढणार आहोत, बोला डायरेक्शन रेशो. डायरेक्शन रेशो काय किती लाईन आपल्याला गिवन आहे, दोन लाईन दिले आहे, वर्टिकल आणि हॉरिझॉन्टल करू. वर्टिकल आपण काढू a1 b1 c1, हॉरिझॉन्टल काढू आपण a2 b2 c2. मग त्यानुसार आपण हॉरिझॉन्टल पहिले वर्टिकल काढून टाकू. वर्टिकलसाठी कोणती लाईन आहे आपल्याला, ए बी. ए माहिती आहे कॉर्डिनेट आहे, बी कॉर्डिनेट माहिती आहे. म्हणजे या ए आणि बी या दोन कॉर्डिनेटपासून एक लाईन बनली, कोणती लाईन बनली ए बी. तर आपण डायरेक्शन रेशो काढायचं जर असेल तर आपल्याला लाईन पण चालते. म्हणजे आपण इथे मेन्शन करू शकतो द डायरेक्शन रेशो ऑफ ए बी. ठीक आहे. मग त्यानुसार काय घेऊ आपण a1 इज इक्वल टू काय होतं, a फॉर x ॲक्सिस, दॅट इज a1 इज इक्वल टू x2 मायनस x1. x2 किती आहे बरोबर, x2 किती आहे 2k प्लस 1, मधात मायनस x1 किती आहे आपल्याकडे, x1 किती आहे 1 मायनस 1 कॅन्सल, म्हणजे किती राहिलं फक्त इथे 2k राहिला. b1 काय आहे, b1 आहे आपल्याकडे y2 मायनस y1, जसं y2 किती आहे आपल्याकडे मायनस 3k मायनस 1 मायनस y1 किती आहे 0, म्हणजे किती आला मायनस 3k मायनस 1. नंतर c1 काय होते z2 मायनस z1, z2 किती आहे आपल्याकडे, z2 आहे आपल्याकडे 8k मायनस 10, मधात मायनस, z1 किती आहे z1 दिला 0, दॅट इज काय आला 8k मायनस 10. ठीक आहे. हा मिळाला आपल्याला a1 b1 आणि c1. आता काय पाहिजे आपल्याला a2 b2 आणि c2. मग आता हा a1 b1 c1 हा कोणत्या लाईनवरून आपण फाइंड आउट केला, वर्टिकल लाईनवरून. मग आता बॅलन्स कोणती लाईन राहणार, हॉरिझॉन्टल. म्हणजे वर्टिकल लाईन हा कोणाला परपेंडिक्युलर आहे, हॉरिझॉन्टलचा आपल्याला दिला आहे. हॉरिझॉन्टल लाईन म्हणजे कोणता फॉर्म आहे, कार्टेशियन फॉर्म. मग इथे मेन्शन करू द कार्टेशियन फॉर्म इज काय, कार्टेशियन फॉर्म x minus 1 upon 2 is equal to y plus 1 upon minus 3 is equal to z plus 10 upon 8. Then comparing with कोणाला कंपेअर करून स्टँडर्ड फॉर्म ऑफ द कार्टेशियन फॉर्म. पण आता तिथे आपण डायरेक्शन रेशो पाहिजे, a1 b1 c1 मिळालं. आता आपण काय करू a2 b2 c, दॅट इज आपण ते कम्पेअर कसं करू x मायनस x1
आपण इथं काय करून टाकू आपण a2 इज इक्वल टू y मायनस y1 आपण काय घेऊ शकतो आपण b2 इज इक्वल टू z मायनस z1 आपण काय घेऊ इथं आपण c2 दॅट इज द a2 किती आहे मग a2 पहा a2 किती आहे 2 b2 किती आहे -3 आणि c2 किती आहे 8 ठीक आहे झाला a1 b1 c1 मिळाला a2 b2 c2 मिळाला मग कंडिशन कोणती दिली आहे द लाईन इज परपेंडिक्युलर लाईन आहे काय आहे परपेंडिक्युलर आणि परपेंडिक्युलरसाठी फॉर्म्युला कोणता आपण वापरतो फॉर्म्युला वापरतो आपण a1 a2 प्लस b1 b2 प्लस c1 c2 इक्वल टू कोणता 0 ठीक आहे दॅट इज द a1 किती आहे आपल्याकडे a1 आहे आपल्याकडे 2k इंटू a2 किती आहे आपल्याकडे a2 किती आहे आपल्याकडे 2 प्लस b1 किती आहे -3k -1 इंटू b2 किती आहे आपल्याकडे -3 प्लस c1 किती आहे आपल्याकडे 8k -10 इंटू c2 किती आहे आपल्याकडे 8 इक्वल टू किती 0 ठीक आहे लिहिला आपण इथे त्यानुसार व्हॅल्यूज लिहिला आता मल्टिप्लाय करू 2 इंटू 2 4k -3 म्हणजे मायनस इंटू मायनस प्लस 3 इंटू 3 9 मायनस इंटू मायनस प्लस इथं k आहे हा 9k होणार 3 इंटू 1 3 8 ने मल्टिप्लाय करा 88 8 इंटू 8 64k माइनस किती होणार 80 इक्वल टू 0 4k प्लस 9k 13k प्लस 64k 13k प्लस 64k किती होणार मग आपल्याला पुन्हा 13k प्लस 64 77k प्लस -3 -80 -77 इक्वल टू किती होणार 0 हा मायनस झाला प्लस तर 77k इज इक्वल टू मायनस झाला प्लस म्हणजे 77 मल्टिप्लाय केला डिवाइड म्हणजे k इज इक्वल टू किती होणार 77 अपॉन 77 दॅट इज k इक्वल टू किती आला आपल्याला 1 आला ठीक आहे k ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला 1 आता आपण काय करू फाइंड आउट करू कोऑर्डिनेट ऑफ द फूट जो ओरिजिनल आहे आपला b मग b कोणता कोऑर्डिनेट आहे आपल्याला b व्हॅल्यू आपल्याला मिळाला होता b काय होता आपला 2k + 1 कॉमा -3k - 1 कॉमा 8k - 10 ठीक आहे त्यानुसार काय 2 इंटू k किती आहे 1 प्लस 1 कॉमा -3 इंटू 1 -1 कॉमा 8 इंटू 1 -10 2 इंटू 1 पहले मल्टीप्लाई में एडिशन बदमाश म्हणजे B2MS काय 2 इंटू 1 2 2 प्लस 2 प्लस 1 3 -3 इंटू 1 -3 -3 -1 -4 8 इंटू 1 8 8 -10 -2 ठीक आहे हा मिळाला आपल्याला बी कॉर्डिनेट बी त्याला 3 -4 -2 आणि हा कोणता कॉर्डिनेट आहे सेकंड कॉर्डिनेट म्हणजे दॅट इज द x2 y2 z2 ठीक आहे हा मिळाला आपल्याला आता हा झाला is the foot of the coordinate of perpendicular आता काय पाहिजे आपल्याला लेंथ परपेंडिक्युलर डिस्टन्स दॅट इज द लिहू आपण द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर इज काय लेंथ ऑफ AB which formula is used distance formula is used which formula distance formula काय म्हणते मग x2 minus x1 whole square plus y2 minus y1 whole square plus z2 minus z1 whole square ठीक आहे याच्यात एक पॉइंट लक्षात ठेवायचा तुम्हाला काही लोक काय शिकवू शकते x1 minus x2 ठीक आहे लक्षात ठेवायचा तुम्हाला डिस्टन्स फॉर्म्युला असा भी लिहून देऊ शकतात की √x1 minus x2 whole square plus y1 minus y2 whole square plus z1 minus z2 whole square
त्याला काही फरक पडणार नाही. कारण जसं एक्झाम्पल, सपोज आपण एक्झाम्पल घेऊ, जसं आपलं एक्झाम्पल पहा, आपण म्हणतो 3 - 2 त्याचा होल स्क्वेअर घेतला आहे ना. आता 3 - 2 चा होल स्क्वेअर किती होते, म्हणजे 1चा होल स्क्वेअर म्हणजे किती होणार, 1 होणार. पण त्या जागी बदलवला म्हणजे 2 - 3 चा होल स्क्वेअर केला. 2 - 3 चा होल स्क्वेअर, मग 2 - 3 किती होणार, -1 होणार. पण निगेटिव्ह आहे, निगेटिव्हचा पॉवर 2 आहे, 2 हा कोणता नंबर आहे, इवन नंबर आहे. तर आपण सांगितलं की निगेटिव्हचा पॉवर इवन नंबर असेल तर त्याचा आन्सर करायचा आहे पॉझिटिव्ह, म्हणजे याचा आन्सर बी किती येणार, 1 असेल. म्हणजे काही फरक पडणार नाही, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, चला पुटअप करू व्हॅल्यू आता आपण. चला x2 किती आहे आपल्याकडे, x2 किती आहे 3 मायनस x1 किती होता, आपण पहिला पॉईंट 1 हा इकडं बाबा घेतला होता 1 0 0 लक्षात ठेवा 1 त्याचा होल स्क्वेअर प्लस y2 किती आहे आपल्याकडे -4 मायनस y1 किती होता 0 होल स्क्वेअर प्लस z2 किती आहे -2 -0 होल स्क्वेअर 3 - 1 2 होल स्क्वेअर प्लस -4 -0 -4 होल स्क्वेअर प्लस -2 -0 -2 होल स्क्वेअर that is the 2 चा स्क्वेअर किती होता है 4 -4 चा स्क्वेअर 16 2 चा स्क्वेअर अगेन 4 म्हणजे हा किती आला √24. ठीक आहे, तुम्ही जर सॉल्व केला तर हा कसं सॉल्व करू शकतो आपण 4 × 6 म्हणजे 6×24 दॅट इज 4 चा रूट किती होणार 2√6 युनिट असा पाहिजे. म्हणजे हा पण आन्सर चालणार तुमचा आणि हा पण आन्सर चालणार, काही फरक पडत नाही. दिस द लेंथ ऑफ ए बी. ठीक आहे, हा लक्षात ठेवा. हे झालं आपल्याला 3 क्वेश्चन कंप्लीट झाले, लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर अँड फूट ऑफ द कॉर्डिनेट. अजून याच्या समोरचे काही 1-2 क्वेश्चन आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. ठीक आहे, थँक्स.